घेऊन गणेश लोकाचा त्याग करून आज या तुझ्या रंगमंचावर मी प्रकट झालोय. सांग रे मम भक्ता, मला हाक देण्याचं प्रयोजन तरी कोणतं? विघ्ने बहु ये मुळीच काळजी करू नकोस. तुला वाटतंय की तुझ्या अरंगल्या नाटकात भगवंती विज्ञानात तुला संभव दिसतोय. माझ्या हाती असलेल्या पाषाणी तुझ्या कवी तुझ्या येणाऱ्या समूह भिन्नांचा विनाश करेल असा माझा तुला मंगलमय आशीर्वाद. अन्य कोणती इच्छा? नाटक पात्रे देवगुरु बृहस्पतीप्रमाणे भाषण करतील, गणगंधर्वांप्रमाणे गायन करतील, अष्टरंभांप्रमाणे नृत्य करतील असाही मला तुला मंगलमय आशीर्वाद. अन्य कोणती इच्छा? करता दुःख हरता वार्ता विघ्नाश गजानन महाराज अनन्य भावे शरण आहे. मी माझ्या स्वस्ताने पदकमली दासा सेवून स्वप्नात चांदण्याच्या स्वप्नात चांदण्याच्या जणू पौर्णिमा दिसावी होऊन आज राधा होऊन आज राधा माझी प्रिया
अरे माझा बंधू एवढा घाई घाईने कुठे